मी तुमच्यासाठी खूपच इम्पॉर्टंट आणि इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आलेले आहे, तो म्हणजे फोनिक साऊंड्स आणि तेही मराठीमध्ये. First, we will understand the definition of phonic sounds. Here, two definitions. First is phonics is the study of sound or a method of teaching reading. And second one is the science or study of sound. Means की आपण ज्यावेळी इंग्लिश रीडिंगची सुरुवात करत असतो त्यावेळी आपण पहिल्यांदा अल्फाबेट शिकतो आणि त्यानंतर आपण ज्यावेळी वर्ड तयार करतो किंवा वर्डचं रीडिंग करतो त्यावेळी त्यांचं प्रोनाऊन्सिएशन कसं करायचं हे आपल्याला या फोनिक साऊंड्समधून लक्षात येतं. टोटल 26 अल्फाबेट्स. हिअर 5 AEIOU are vowels and all alphabets are called consonants. So today we learn every alphabet and their phonic sound. So let's start it. लेटर ए याचा पहिला साऊंड येतो आ, जसं कार, बार. नंतर आहे ए म्हणजेच आपण ॲ असं म्हणतो. बॅट, कॅट, सॅट. तिसरा साऊंड आहे ऑ. ऑ कधी वापरतो? वॉन्ट, वॉक. यामध्ये एचा साऊंड ऑ असा होतो. त्यानंतर ए. ज्यावेळी सिंगल ए असेल त्यावेळी आपण ए किंवा अ असं सुद्धा करतो. त्यानंतर आहे ए लॉंग साऊंड. यामध्ये आपण मे, SAY, से यामध्ये लॉंग ए येतो म्हणून इथं लॉंग साऊंड ए. लेटर बी याचा फोनिक साऊंड होतो ब. BAT बॅट, BAG बॅग, ब. लेटर सी साऊंड इज क. कॅप, कार. आता सीचा साऊंड स सुद्धा होतो. तर हा कधी होतो? बिफोर ई, आय ऑर वाय. म्हणजेच ई, आय किंवा वायच्या आधी जर सी आलं असेल तर त्याचा साऊंड स होतो. जसं सेंट, सायकल, सर्कस असं. आणि मिक्स साऊंडसुद्धा होतो क किंवा ख. लेटर डी सेज ड. डान्स, डॉग. आता द असा सुद्धा त्याचा साऊंड होतो. कधी? तर यूज इन नेम्स म्हणजे ज्यावेळी आपण एखाद्याचं नाव लिहितो त्यावेळी दीपक असं लिहायचं असेल तर आपण तिथं डीचा वापर करतो. लेटर ई सेज ए. बेड, बेट. त्यानंतर अ असा सुद्धा साऊंड होतो. मदर, सिस्टर. त्यानंतर ईचा ई असा सुद्धा साऊंड होतो. कधी? ज्यावेळी डबल ई आलेला असेल त्यावेळी. सीम, बी. लेटर एफ सेज फ. फॅन, फॉर्म्युला, फिक्स. जी सेज ग. गन, गियर. आता जीचा ज असा सुद्धा साऊंड होतो किंवा बिफोर ई, आय ऑर वाय. जिम, जायंट, जिम. एच सेज ह. हाऊस, हाईट. ईचेही मल्टिपल साऊंड होतात. फर्स्ट आहे आय सेज ई. हिट, डिग. त्यानंतर आय सेज आई. नाईन, फाईन. त्यानंतर अ कशामध्ये साऊंड होतो बघा? फर्स्ट, फर्म. आणि आयचा साऊंड आय असा होतो. हायर, फायर. जे सेज ज. जग, ज्यूस. के सेज क. काईट, किटन. काही वेळेला के हे सायलेंटमध्ये असतं जसं नाईफ, नो, नाईट. यामध्ये आपण केचा उच्चार करत नाही. एल सेज ल. लॅम्प, लीव. एमचा साऊंड आहे म. मॅन, मॅप, माइंड. एन सेज न. नाइन, नाव. लेटर ओ
हे सुद्धा एक वोवल आहे, त्यामुळे याचे पण मल्टिपल साऊंड्स होतात. फर्स्ट आहे ओ, मोड. त्यानंतर अ साऊंड होतो, सन, अदर. त्यानंतर होतो ऑ, कॉट, पॉट. त्यानंतर ऊ असा सुद्धा साऊंड होतो, उल्फ. यामध्ये ऊ असं होतं. त्यानंतर आहे व. आता व कशामध्ये होतं बघा साऊंड, वन्स, वन. यामध्ये ओचा साऊंड व असा होतो. पी सेज प, पेन, पेन्सिल, पिन. क्यू, क्यू सेज क, युनिक. यामध्ये क्यूचा उच्चार क असा होतो. त्यानंतर दुसरा साऊंड आहे क्व, क्वीन. क्यू इज ऑलवेज फॉलोड बाय यू. आरचा साऊंड आहे र, रॅट, रेन. नेक्स्ट लेटर इज एस. एसचे 3 साऊंड्स होतात. पहिला आहे स. इथं अर्ध स म्हणजेच इथं एसचा ब्लेंडिंग वर्ड तयार होतो, स्कूल, स्माइल, स्पीक. त्यानंतर पूर्ण स, सीट. आणि श म्हणजे शुगरमध्ये फक्त एसच आहे, पण इथं याचा फोनिक साऊंड श असा होतो. नेक्स्ट लेटर इज टी. टी सेज ट, टाईट किंवा टायगर असे होतात. आणि ज्यावेळी आपण एखादं नाव लिहित असतो त्यावेळी ट साठी आपण टीचा उपयोग करतो, जसं तनू, तनुजा. नेक्स्ट आहे यू. यू सुद्धा एक वोवल आहे, त्यामुळे त्याचे सुद्धा मल्टिपल साऊंड्स होतात. पहिला आहे उ, पुल, पुट. सेकंड आहे अ, शट, कट, बट, अंकल. यामध्ये अ असं प्रोनाऊन्सिएशन होतं. नेक्स्ट आहे आ, BUY, बाय. त्यानंतर आहे ऊ, जून. त्यानंतर आहे यू, क्यूट, म्यूट, युनिट. यामध्ये यूचा आपण यू असा उच्चार करतो. नेक्स्ट लेटर व्ही. व्ही सेज व, वॅन, वोट. नेक्स्ट लेटर डब्ल्यू. डब्ल्यू सेज वॉक, वॉच, वॉक. नेक्स्ट लेटर इज एक्स. एक्स सेज क्स, बॉक्स, ऑक्स, मॅक्स. आणि याचा दुसराही एक उच्चार होतो, तो म्हणजे ज, झायलोफोन. यामध्ये एक्सचा ज असा उच्चार होतो. नेक्स्ट लेटर इज वाय. वायचे सुद्धा मल्टिपल होतात साऊंड्स, य, यक, इयर. त्यानंतर छोटा ई, जिम. त्यानंतर मोठा ई, सॉरी. त्यानंतर आय, ट्राय, माय. यामध्ये वायचा उच्चार आय असा होतो. अँड लास्ट वन इज झेड. झेडचे 2 होतात, झ किंवा झ. झेब्रा, क्विज अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आज आपण इंग्लिशचा एकदम बेसिक परंतु खूपच इम्पॉर्टंट टॉपिक फोनिक साऊंड हा आपण अगदी सोप्या आणि सहज भाषेमध्ये शिकलेलो आहोत. त्यामुळे तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग आणि इंग्लिश रायटिंगमध्ये खूपच मदत होणार आहे. आणखी असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्या भाषेमध्ये अगदी सोप्या पद्धतीने शिकायचे असते तर नक्कीच माझ्या चॅनेलला भेट देत जा आणि माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.